नमस्कार, मी प्राध्यापक अक्षय आंबाडे. आज मी इथिकल हॅकिंग या विषयावरती लेक्चर घेणार आहे. सर्वप्रथम सेशन अजेंडा. यामध्ये या लेक्चरमध्ये आपण कुठले कुठले मुद्दे बघणार आहोत. सर्वप्रथम हॅकिंग म्हणजे काय, हॅकर्सचे प्रकार, हॅकिंगचे प्रकार, इथिकल हॅकिंग काय आहे, आपले क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्ड, बँक खाते हॅक झाल्यास आपण काय काळजी घ्यायला पाहिजे, आपले जीमेल अकाउंट हॅक झाल्यास आपण काय करायला पाहिजे, आपले फेसबुक अकाउंट हॅक झाल्यास, ऑनलाईन शॉपिंगमध्ये आपली फसवणूक झाल्यास आपण कशाप्रकारे काळजी घ्यायला पाहिजे, हे सगळं या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत. सर्वप्रथम हॅकिंग म्हणजे काय. हॅकिंग म्हणजे एखाद्या संगणक प्रणालीमधील कमतरता शोधून त्या कमतरतेचा फायदा घेत संगणकाला किंवा संगणकाच्या मालकाला त्याविषयी सांगणे किंवा त्याचा फायदा घेणे होय. एखाद्या सिस्टीम जसे कम्प्युटर, नेटवर्क, स्मार्टफोनमधील कमी शोधून विना परवानगीशिवाय ती माहिती मिळवणे यालाच हॅकिंग म्हणतात, आणि जो व्यक्ती हे करतो त्याला हॅकर म्हटले जाते. हॅकर्स काय काम करतात, त्यांचा हेतू काय असतो, यावरून हॅकर्सचे मुख्य तीन प्रकार आहेत. सर्वप्रथम ब्लॅक हॅट हॅकर्स. शक्यतो आपण ज्या घटना ऐकतो त्या या ब्लॅक हॅट हॅकर्सकडून घडलेल्या असतात. हे हॅकर्स कोणत्याही परवानगीशिवाय एखाद्या संगणक प्रणालीमध्ये शिरकाव करतात आणि त्या व्यक्तीचा किंवा कंपनीचा डेटा ते चोरी करतात. यामध्ये फायनान्शियल माहिती चोरी करण्याचे प्रमाण अधिक असते. नेट बँकिंग किंवा ATM पिन सारख्या महत्त्वाच्या गोष्टी शक्यतो हे हॅकर्स हॅक करतात. दोन नंबरला व्हाईट हॅट हॅकर्स. ब्लॅक हॅट हॅकर्सच्या पूर्णपणे विरुद्ध कार्य हे व्हाईट हॅट हॅकर्स असते. संगणक प्रणाली किंवा वेबसाईटच्या मालकी कंपनीकडून परवानगी घेऊनच मग हे व्हाईट हॅट हॅकर्स हॅकिंग करत असतात. आपल्या संगणक प्रणाली किंवा वेबसाईट किंवा ॲपमधील कमतरता दूर करून तिला अधिकाधिक मजबूत आणि सुरक्षित बनविण्यासाठी व्हाईट हॅट हॅकर्स आपली मदत करत असतात. नंबर तीन, ग्रे हॅट हॅकर्स. ग्रे हॅट हॅकर्स हे स्वतःच्या फायद्यासाठी किंवा पैशांसाठी हॅकिंग करत नाहीत, मात्र ते शिकण्यासाठी एखाद्याची परवानगी न घेता त्यांची साईट हॅक करत असतात. मात्र ते देखील गैरकानूनी आहे. ते कोणत्याही प्रकारे परवानगी घेत नाहीत, म्हणून ते इल्लिगल आहेत. ब्लॅक हॅट हॅकर्सप्रमाणे ते स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी चोरी करत नसतात. ते त्या कंपनीला सापडलेल्या कमतरतेची माहिती देखील देतात. त्यामुळे हे हॅकर्स तसे ब्लॅक हॅट हॅकर्स इतके धोकादायक नसतात. त्यानंतर आपण हॅकिंगचे प्रकार बघूयात. प्रथम वेबसाईट हॅकिंग. आपली वेब सर्व्हरवरील माहिती, मग त्यात डेटाबेस असतील किंवा इंटरफेस असतील, तर ते हॅक करून त्यावरून चुकीची माहिती वेबसाईट हॅकिंगमध्ये प्रदर्शित केली जाते. क्रमांक दोन, ईमेल हॅकिंग. यामध्ये हॅकर्स कोणत्याही प्रकारे परवानगी न घेता एखाद्याच्या ईमेलचा ॲक्सेस घेऊन त्याचा वापर करतो. नंबर तीन, नेटवर्क हॅकिंग. एखाद्या ठिकाणी जर अनेक संगणक नेटवर्कमध्ये असतील आणि त्यांच्यातील एक संगणक हॅक करून त्यांचा सर्व डेटा आपल्याकडे घेणं, याला नेटवर्क हॅकिंग म्हणतात. शक्यतो हे कंपन्यांमध्ये घडते. नंबर चार, सोशल मीडिया हॅकिंग. आपले सोशल खाते पासवर्ड आणि ID साहाय्याने हॅक करून त्यावरून विचित्र कंटेंट प्रदर्शित केला जातो किंवा त्या सोशल मीडिया युजरला ब्लॅकमेल केले जाते. त्यानंतर आपण मुख्यतः आपल्या आजच्या लेक्चरकडे येऊयात. इथिकल हॅकिंग काय आहे. इथिकल हॅकिंग ती हॅकिंग असते ज्यामध्ये हॅकरला सर्व काही येत असते, मात्र तो त्याच्या हॅकिंगमधील ज्ञानाचा वापर हा चोरीच्या मार्गाने न करता त्या सिस्टीमला अधिक सिक्युअर बनवण्यासाठी करत असतो. अनेकदा आपण एखादी सिस्टीम वापरत असतो मात्र त्यातील कमतरता आपल्याला समजत नाही. अशा वेळी हे इथिकल हॅकर्स आपल्या सिस्टीममध्ये काय कमतरता आहे ज्याच्यावर इतर हॅकर्स नजर ठेवून असू शकतात त्याविषयी माहिती देतात. याशिवाय इथिकल हॅकर्स हे आपली सिस्टीममधील कमतरता दूर करण्यासाठी सुरक्षिततेच्या दृष्टीने मदत देखील करतात. इथिकल हॅकर्सला अनेक कंपन्या आता स्वतःच्या सिक्युरिटी कारणांसाठी जॉब देत आहेत. बँकेमध्ये त्यांचे डेटाबेस, कंपनीत त्यांच्या माहितीच्या सुरक्षिततेसाठी ते इथिकल हॅकर्स काम करतात. कंपन्यांकडून इथिकल हॅकर्सला वेबसाईट किंवा डेटाबेस हॅक करण्यासाठी परवानगी दिलेली असते. हॅकिंग करताना कुठे कमतरता आहे याची ते चाचणी घेतात आणि मग
पुढे जाऊन कंपनीला त्या कमतरतेला सुधारता येते. इथिकल हॅकिंगचे फायदे: आपल्या प्रणालीच्या सुरक्षितता वाढविण्यासाठी आणि आधीच इथिकल हॅकरच्या मदतीने सिक्युरिटी वाढवू शकतो. तेव्हा कधी आपली माहिती हरवते, मग त्यात पासवर्ड असतील किंवा युजरनेम असतील, तर ते आपल्या इतर पद्धतीने मिळत नसतील, तर मग आपण इथिकल हॅकिंग मार्गाने ते मिळू शकतो. इथिकल हॅकर्स आपल्या सिस्टीमची सर्व बाजूने सुरक्षितता तपासत असतात. त्यामध्ये हॅकिंगचे सर्व मार्ग बंद कसे करता येतील याकडे त्यांचे लक्ष असते. आपले क्रेडिट, डेबिट कार्ड किंवा बँक खाते हॅक झाल्यास, प्रथम क्रेडिट किंवा आपले क्रेडिट डेबिट कार्ड किंवा बँक खाते हॅक झाल्यास आपण काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा त्यासाठी काय करायला पाहिजे याविषयी थोडीशी माहिती घेऊयात. प्रथम, क्रेडिट किंवा डेबिट कार्ड जारी करणाऱ्या बँकेला सूचना द्या. क्रेडिट किंवा डेबिट कार्ड हरवल्यानंतर संबंधित बँकेला तात्काळ सूचना देणं गरजेचं आहे. बँकेला फोन करून कार्ड ब्लॉक करण्यास सांगा. यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये बँकेचा कस्टमर केअर क्रमांक सेव्ह करून ठेवा, जेणेकरून नंबर शोधण्यात तुमचा वेळ वाया जाणार नाही. याशिवाय ऑनलाईन किंवा प्रत्यक्ष ब्रांचमध्ये जाऊन तुम्ही तक्रार नोंदवू शकता. क्रमांक 2, बँक एक्झिक्युटिव्हच्या प्रश्नांची योग्य उत्तरे द्या. तुमची ओळख पटवण्यासाठी फोनवरून बँकेचे एक्झिक्युटिव्ह काही प्रश्न विचारतील, जसे तुमचे संपूर्ण नाव, पत्ता, आई वडिलांचे नाव, शेवटचे क्रेडिट किंवा डेबिट कार्ड आदी वापरले होते याची माहिती. क्रमांक 3, पोलीस स्थानकात तक्रार नोंदवा. बँकेच्या कस्टमर केअरला तुमची ओळख पटल्यानंतर कार्ड ब्लॉक होईल, मात्र अतिरिक्त खबरदारी म्हणून तुम्ही जवळच्या पोलीस स्थानकात तक्रार नोंदवा. FIR एक प्रत तुमच्या बँकेच्या शाखेला पाठवा. क्रमांक 4, क्रेडिट कार्डचा विमा. क्रेडिट कार्ड हरवल्यानंतर कार्ड विमा तुमच्या मदतीला धावून येऊ शकतो. कार्ड हरवल्याची सूचना बँकेला दिल्यानंतरही कुठला गैरव्यवहार झाला तर त्याची जबाबदारी तुमची नसेल. अशा परिस्थितीत तुम्ही कार्ड इन्शुरन्स कंपनीला माहिती द्या. मात्र बँकेला रिपोर्ट करण्याआधी काळात चोरांनी कुठला व्यवहार केला असेल तर त्याची जबाबदारी इन्शुरन्स कंपनी घेणार नाही. क्रमांक 5, कार्डवरून व्यवहार करण्यास थांबा. क्रेडिट किंवा डेबिट कार्ड चोरीला गेल्यास समाजातून तुम्ही बँकेला रिपोर्ट केले. क्रमांक 5, कार्डवरून व्यवहार करण्यास थांबा. क्रेडिट किंवा डेबिट कार्ड चोरीला गेल्यास समजा तुम्ही बँकेला रिपोर्ट केले आणि तेवढ्यात तुम्हाला तुमचे हरवलेले कार्ड सापडले, तर त्यावरून तात्काळ कोणताही व्यवहार करू नका. आपले जीमेल अकाउंट हॅक झाल्यास, सर्वात आधी अकाउंट रिकव्हरी पेजवर जा. ID पासवर्ड टाका. जर पासवर्ड आठवत नसेल तर काही प्रश्न विचारले जातील, त्याची उत्तर दिल्यानंतर अकाउंट परत मिळेल. विचारलेले प्रश्न सिक्युरिटी संबंधी असतील, ज्याची उत्तर अकाउंट सेटअप करताना दिलेली असतील. रिकव्हरीसाठी यूजर आपल्या रिकव्हरी ईमेल किंवा मोबाईल नंबरचा वापर करू शकतात. जीमेल यूजरला त्या नंबर किंवा रिकव्हरी ईमेल ID कोड पाठवेल. हा कोड टाकल्यानंतर पासवर्ड बदलण्यासाठी विचारलं जाईल. साइन इन केल्यानंतर आपली सिक्युरिटी चेक करून सिक्युरिटी इन्फॉर्मेशन बदला, जसे की पासवर्ड असेल किंवा आपली जी दुसरी लॉग इन करण्यासाठी वापरली जाणारी माहिती असेल ती आपण बदलू शकतो. आपले फेसबुक अकाउंट हॅक झाल्यास, जर आपले फेसबुक अकाउंट हॅक झालेस तर फेसबुकने त्यासाठी एक हेल्प पेज बनवलं आहे. जर तुमचं अकाउंट हॅक झालं असं वाटत असेल तर या पेजवर दिलेल्या स्टेपनुसार अकाउंट पुन्हा ॲक्टिवेट आणि सिक्युअर करता येईल. हॅकिंग अशा प्रकारे ओळखा: ईमेल ID आणि पासवर्ड बदललेला असेल, नाव आणि जन्मतारीख बदललेली असेल, अशा लोकांना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली गेली आहे ज्यांना तुम्ही ओळखत नाही, असे मेसेज पाठवण्यात आले जे तुम्ही पाठवले नाहीत, अशा पोस्ट केल्या गेल्यात ज्या तुम्ही केल्या नाहीत, तर अशा प्रकारे कुठलेही माहिती जर तुम्हाला माहिती बदललेली असेल तर तुम्ही हॅकिंग झालंय हे तुम्हाला समजून जाईल. ऑनलाईन शॉपिंगमध्ये आपली फसवणूक झाल्यास,
आजकाल लोक ऑनलाईन शॉपिंग वेबसाईटवर जास्त खरेदी करतात. येथे स्वस्त वस्तू आणि अनेक पर्याय देखील उपलब्ध आहेत आणि रिटर्नचा पर्याय देखील उपलब्ध आहे. परंतु बऱ्याचदा असे घडते की आपण शॉपिंग वेबसाईटच्या सेवेवर खुश नसतो किंवा आपल्यासोबत फसवणूक होते. जसे आपण ऑर्डर केलेला माल आपल्याला मिळत नाही किंवा त्या सामानामध्ये काही समस्या असल्यानंतरही कंपनी ते रिटर्न्स घेत नाही. आपल्यासोबत असे घडले आणि कंपनी आपले म्हणणे ऐकत नसेल तर त्याबद्दल तक्रार करू शकता. यासाठी सरकारची एक नॅशनल कन्झ्युमर हेल्पलाईन आहे जिथे आपण या गोष्टींबद्दल तक्रार करू शकता. आपण नवीन वेबसाईटवरून खरेदी करत असल्यास आणि आपल्याला डील आवडली असल्यास आपण वेबसाईट देखील तपासली पाहिजे. यासाठी आपल्याकडे अशा बऱ्याच वेबसाईट्स आहेत जिथून आपण वेबसाईटचं रँकिंग आणि पुनरावलोकन पाहू शकता. यासह आपल्याला वेबसाईटच्या विश्वासार्हतेबद्दल देखील माहिती मिळेल. इथिकल हॅकिंग काय आहे हे आता आपण थोडक्यात बघितले. मुळात इथिकल हॅकिंगचे फायदे अनेक आहेत. ज्यावेळेस मोठ्या कंपन्यांमध्ये असेल किंवा कुठल्याही नेटवर्किंगमध्ये अशा प्रकारे काम केलं जातं त्यामुळं ज्या कंपनीने इथिकल हॅकर हायर केलेला असेल त्यांचा डेटा तेवढा सिक्युअर ठेवण्यासाठी मदत होते. त्यानंतर त्यांच्या सिस्टीममध्ये कुठे कमतरता असेल किंवा सिस्टीममध्ये कुठे हॅकर्स लवकर हॅक करू शकतात ह्या गोष्टी लवकर शोधून काढल्यामुळे पुढील धोका टाळता येऊ शकतो. आता ज्या कंपनीचा डेटा असेल किंवा डेटाबेस असेल त्याच्यामध्ये टेक्स्ट फाईल्स असू शकतात, फोटोज असू शकतात, व्हिडिओज असू शकतात किंवा इतर कुठल्याही स्वरूपातला डेटा असेल, कुठल्याही फॉर्मॅट्समधला डेटा असेल तो या मदतीने वाचवला जाऊ शकतो. हॅकर्स त्या डेटाचा उपयोग वेगवेगळ्या कारणासाठी करू शकतात. तो डेटा विकला जाऊ शकतो, त्याचा गैरवापर केला जाऊ शकतो, त्याच्यापासून चुकीचे मेसेज पण दिले जाऊ शकतात. असे अनेक तोटे हॅकर्स डेटा हॅकर्स करत असतात.